त्या संघाच्या प्रचारानिमित्त गेले 2-4 महिने आपण प्रत्येक मतदारसंघाचा, विधानसभा मतदारसंघाचा, तालुक्याचा दौरा करतोय. हा दौरा करता करता शेवटी आपण आपल्या होम पिच वर आज सांगली मिरसेत आलेलो. तुम्हाला मिरसेचं वातावरण जे दिसतंय ते बघून आपल्या सगळ्यांना आनंद होतोय. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या पद्धतीनं ह्या मिरसेचं वातावरण निर्मिती झाली त्या पद्धतीनं ह्या मिरसेचं वारं हे सांगली लोकसभा मतदारसंघाच्या प्रत्येक गावागावात पोहोचत, प्रत्येक गावागावात धाक आलेली आहे की हा सांगलीचा स्वाभिमान जगवण्यासाठी विशाल पाटलाल निवडून आणला. वाड्या वस्तीवरती शहरातनी प्रत्येक ठिकाणी माणसं आता म्हणतात की खूप झालं, आम्हाला बदल हवे, आम्हाला बदल हवा होता, आम्हाला चांगला उमेदवार हवा होता, पण चांगला उमेदवार मिळू नये म्हणून काही मंडळींनी सेटलमेंटचं राजकारण केलं. कुणाला तरी उभं करायचं, कुणाला तरी नाट्य करा लावायची आणि ही जागा आपल्याला मिळू नये यासाठी प्रयत्न करायचे. काँग्रेस पक्षाचा विचार या जिल्ह्यातनं संपवण्याचा डाव कुणीतरी आला आणि हा डाव आखत असताना जाणून बुजून हा सगळं खापर काँग्रेस पक्षाच्या नावावर फोडायची गरज त्यांना वाटते. मी काय स्वार्थासाठी लढलो नाही, तुमच्या सगळ्यांच्या आशा आकांक्षा या माझ्यात आहेत हे मी समजतो. तुम्हाला प्रत्येकाला पाहिजे होते की एक चांगला उमेदवार लढावा, वसंतदादांच्या विचाराचा, काँग्रेस पक्षाच्या विचाराचा उमेदवार लढावा, म्हणून तुम्ही मला या ठिकाणी उभं केलं याची मला जाणीव आहे. आणि म्हणून जेव्हा मला ऑफर आल्या माघार घ्या राज्यसभा देतो, माघार घ्या विधान परिषद देतो, त्यावेळी मी त्या लोकांना सांगितलं माझ्याकडनं कधी होणार. मला ऑफर आली शिवसेनेत उभा राहा, तुम्ही मागच्या वेळेस स्वाभिमानात उभारला होता, यावेळी शिवसेनेत उभार. मी म्हणलो मागच्या वेळी उभारलो, माझ्या पक्षाने आदेश दिला होता उभारलो, दुसऱ्या दिवशी काँग्रेस पक्षाच्या कामात. मला भाजपने खूप ऑफर दिल्या की तुम्ही भाजप मध्येच उभा राहा, मी त्याला कधीही मान्य करणार नाही म्हणून सांगितलं. मग शिवसेनेची ऑफर मी कशी स्वीकार, एकदा ठरवलंय मला ह्या जातीमध्ये कुठल्याही शक्तीकडे जायचं नाही, तर मला एकच पक्ष माहित आहे तो आहे माझा काँग्रेस पक्ष. माझा जन्म या काँग्रेस पक्षात झालेला आहे, वसंतदादांनी घडवलेल्या काँग्रेस पक्षात माझा जन्म झाला आहे आणि मी तुम्हाला खात्रीला एक सांगतो की माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत माझा काँग्रेससाठीच काम करत राहणार. माझ्या वडिलांची, माझ्या आजोबांची, आमच्या चार चार ती पिढ्या आता काँग्रेस पक्षासाठी जपतात, म्हणून काँग्रेस पक्षाचं धाडस होत नाही विशाल पाटलाला निलंबन करायचं. काँग्रेस पक्ष आपण चालवतो, काँग्रेस पक्ष विचारधारा आपण पुढे नेलेली आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनी परवा दिवशीच्या कार्यक्रमात यावं. आज वेळेअभावी मला बोलता येत नाही आहे, मात्र पुढच्या कार्यक्रमात सविस्तर भाषण आपण त्या ठिकाणी देऊ. आपण सगळे आलात 5 तारखेला सकाळी 9 वाजता या ठिकाणी जमूया. मिरजेची एकही गल्ली मोकळी दिसली पाहिजे नाही, सगळ्या सगळे रस्ते जॅम पॅक करायचंय. तुम्ही इथं आलात, माझं ऐकून घेतला, तर आम्हाला उशीर झाला म्हटलं, क्षमा मागतील. अभ्यासा घेतो, धन्यवाद.